तुम्ही शिकवा की माग मी तुमच्या माग एक होता कावळा, एक होती चिमणी. एक होती कावळा चिमणी. कावळ्याचं घर होतं शेणाचं. कावळ्याचं होतं शेणाचं घर. चिमणीचं घर होतं मेणाचं. चिमणीचं होतं घर मेणाचं. एका दिवशी धो धो पाऊस पडला. धो धो पाऊस पडला. कावळ्याचं घर गेलं वाहून. वाहून गेलं. चिमणीचं घर होतं मेणाचं. ते गेलंच नाही वाहून. गेलंच नाही. मग कावळा म्हणला चिमणी चिमणी मला तुझ्या घरात येऊ दे. मला तुझ्या घरात येऊ दे. आपल्या तिथं माहिती नाही की तिथं जाऊ त्याच्या घरी म्हणला. कावळा म्हणला येऊ का चिमणीमध्ये. येऊ का चिमणीमध्ये. चिमणी म्हणले थांब जरा बाळाचं गन पावडर करते कपडे घालते नंतर ये मध्ये. कावळा म्हणला झालं का चिमणी सगळं बाळाचं काम. चिमणी म्हणले झालं. कावळा गेला मध्ये. चिमणीनं कावळ्याला साखराच्या कणगीमध्ये लपायला जागा दिली. राहायला कावळा राहिला. एके दिवशी चिमणीच्या घरी आले पाहुणे. चिमणीच्या घरी पाहुणे आले. चिमणी साखर घ्यायला गेले. कावळा हगला होता तिथे. कावळ्याला मग चिमणीनं काढून दिलं. तू राहू नको माझ्या घरी. धो धो पावसात कावळा तसाच भिजत राहिला. मग पावसाळा संपला. हिवाळा बी संपला आणि नंतर उन्हाळा आला. उन्हाळ्यामध्ये कावळेनं आणखीन त्याचं शेणाचं घर बांधलं. शेणाचं घर मजबूत झालं. उन्हाळ्यामध्ये लई ऊन पडलं. चिमणीचं घर होतं मेणाचं. मेणाचं घर चिमणीचं लई उन्हामध्ये पगळूनच गेलं. चिमणीला वाटलं आपण कावळ्याला एकदा जागा दिली होती इथे राहायला, आपण कावळ्याच्या घरी राहायला जावं तर वरचक. चिमणी म्हणले कावळ्याला माझं मेणाचं घर लई उन्हामुळं वितळून गेलं, मला येऊ दे तुझ्या शेणा मातीच्या घरामध्ये. कावळा म्हणला जा, मला तुझ्या घरामध्ये काढून दिलं होतं, आता मी त्याला येऊ देणार नाही माझ्या घरामध्ये. कावळा म्हणला तू हे माझ्यासारखं उन्हाळ्यामध्ये शेणा मातीचं घर बांध, मी हे आता तुझ्यासारखं पावसाळ्यामध्ये मेणाचं घर बांधील. म्हणजे पावसाळ्यामध्ये मेणाचं घर बांधावं आणि उन्हाळ्यामध्ये शेणाचं मातीचं घर बांधावं असं कावळा म्हणाला. आपली गोष्ट संपली.